धन्यवाद सबुपरि मुखाली आपण अनुरोध करी जे आपण कष्ट लगी पारे जो व्यक्तित्व यही 2 वर्ष भितर मरी से चलचित्र हो संगीत हो यात्रा हो सबू मु भावुची निशाग्रस्त दूर मरी तेणु अनुरोध करी आपण मैंने भगवान आपण आहरी अधिक पैसा दिंतु आहरी भल रोजगार करूँ किंतु परोक्ष आपण मैंने निशाग्रस्त हूँ ना आज शपथ करूँ ये निशा आपण जीविका न हो निशा आपण जीवन न हो आपण निशा हो कलाकार